नमस्कार, मी सुरेश सुमरे. आपण पाहता सुपरफास्ट मीडिया प्रेझेंट माझा मराठवाडा न्यूज अँड एंटरटेनमेंट. तर पाहूया याची बातमी. मी माझ्या कुलदैवताची शपथ घेऊन सांगतो. मी माझ्या कुलदैवताची शपथ घेऊन सांगतो. मी मतदानाला जाणार नाही. मी मतदानाला जाणार नाही. आज टाकळी गावामध्ये तालुका आष्टी जिल्हा बीड या ठिकाणी सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन आम्ही अशी शपथ घेतो की जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी व माझं कुटुंब ग्रामपंचायत पासून खासदारकी पर्यंत कोणतंही मतदान करणार नाहीत. कोणत्याही पार्टीला पाठिंबा देणार नाहीत. कोणत्याही मोर्चात सामील होणार नाहीत. आज टाकळी आमिया तालुका आष्टी जिल्हा बीड या ठिकाणी या सरकारच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये आपण आरक्षण भेटावा यासाठी मोर्चा काढला. यासाठी सरकारची प्रेतयात्रा काढली की आज जवळजवळ 15 दिवस झालं जरांगे पाटलांनी अन्न त्याग केलं, पाणी त्याग केलंय आणि सरकार फक्त बघू पाहू असं म्हणतंय. तर जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत सरकारला अल्टिमेटम देत राहू आणि आम्ही जोपर्यंत आरक्षण आम्हाला देणार नाही तोपर्यंत आम्ही त्यांना तीव्र विरोध करू. तर आज पाहता जवळजवळ मराठा समाजाला कुठंही आरक्षण नाही. कुठं त्याला 720 मार्क CET ला आहेत, MBBS ला जाण्यासाठी आहेत. त्यापैकी 600-650 जरी पडले तरी तो त्या सीटला जात नाही. OBC समाज असेल, इतर समाज असेल, तो 550 मध्येच जातो. तर त्याला जातो का? कारण त्यांच्याकडं MBBS ला गेल्याच्या नंतर आरक्षणामार्फत जवळजवळ वर्षाला 2-3 लाख त्यांचे परत रिटर्न येतात. मराठा समाजाला येत नाहीत. आज मराठा समाज आहे, आरक्षण नसल्यामुळे मुलांना MBBS ला इंजिनिअरिंगला जाता येत नाहीत. आज मराठा समाजाची इतकी अवस्था झाली की त्यांना पैसाच राहिला नाही. दुष्काळाला सतत सामना करावा लागतोय. आज मराठा समाज पहिल्यांदा होता पाटील, पण आज राहिला नाही. आज त्याची 2-1 एकरवर जमीन आली. समाजामध्ये भावाभावांमध्ये वाटण्या झाल्या. आज देण्यासाठी काहीच नाही त्याच्याकडे राहिलं. तो उपाशी राहतोय आज. आणि मग शिक्षण घेईन कुठून? म्हणून मराठा समाज सतत मागास होत चाललाय आणि त्याच्यासाठी मराठ्यांना आरक्षण भेटलंच पाहिजे. आज पाहता अण्णा पाटलापासून तर ते आजपर्यंत किती मराठ्यांनी आत्महत्या केल्या, आरक्षणासाठी आत्महत्या केल्या, हा थोडासा विचार करण्याची गरज आहे. इथून पाठीमागं 1992 साली आरक्षण उपोषण न करता सकट OBC मध्ये 134 जाती घातल्या. तर मराठा त्यातलीच एक आहे. मग मराठ्यांना आरक्षण का दिलं नाही असा आमचा सरकारला जाब आहे आणि जरांगे पाटलांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आता पाहता जवळजवळ प्रत्येक वर्षी मराठ्यांमध्ये आत्महत्याचं प्रमाण वाढत चाललंय. मुलाचं ऍडमिशन होत नाही, मुलाची शाळेमध्ये फी देता येत नाही. म्हणजे अशा बऱ्याच अडचणी आहेत की याच्यामुळे मराठा समाजच जास्त प्रमाणात आत्महत्या करतोय. आणि मराठ्यांनाच माझं एक महत्वाचं निवेदन आहे की तुम्ही महाराष्ट्रामध्ये 6-7 कोटीपर्यंत संख्या आहे, तरी आज मराठा समाज जास्त ताकदीने उतरत नाही. जर एक दिवस ताकदीने उतरला तर तो महाराष्ट्र नाही देश बंद पाडील आणि आरक्षण घेतल्याशिवाय तो राहणार नाही.